नमस्कार, रसस्वादमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला अंडा मसाला दाखवणार आहे। हे आमच्या गावी म्हणजेच मालवणात केलं जातं आणि ही रेसिपी मला माझ्या आजीने दाखवली आहे आणि मी ती तुम्हाला आज दाखवणार आहे। तर आपण त्याचे साहित्य बघून घेऊया। एक टोमॅटो आहे जाड कापून घेतलेला, एक कांदा, हे 9 ते 10 लसणीचे पाकळे आहेत, 1 इंच आलं, लाल मसाला हा मालवणी मसाला आहे आमचा, 2 हिरव्या मिरच्या उभे चिरलेले, हे कढीपत्ते आहेत, 5 अंडी, थोडी कोथिंबीर, मीठ आणि तेल लागणार आहे आपल्याला। मी आता आलं आणि लसूण यात ठेचून घेते। आमच्या गावी पण असंच केलं जातं आणि आमच्या गावी वाटण पण जे असतं ते पाट्यावर वाटलं जातं। असं केल्याने याची खूप जेवणाची जी चव आहे ती खूप सुंदर लागते आणि वेगळीच लागते। मी यात 1 चमचा तेल सोडलंय। आता मी यात आपली अंडी सोडते। तेलात मी आता अंडी सोडली आहेत आपली आणि ह्याला चांगला परतून घेऊया। छोटा चमचा मसाला टाकलाय मी, अर्धा छोटा चमचा, आणि अंडी त्याच्यात चांगली परतून घेऊया आपण। अंडी चांगले मसाल्याच्या तेलात खूप चांगल्यापैकी परतून घ्यायची आहे। हे बघा आपली आता होत आली आहे। हे असं थोडं गोल्डन कलरचे कोटिंग चढली आपल्या अंड्यांना। आपली अंडी झालेली आहेत। आता मी हे काढून घेते। आता त्याच तेलात मी हे कढीपत्ते सोडते। हे 10 ते 12 कढीपत्ते आहेत। मिरची, ही 1 मिरची घेतली आहे, मोठी मिरची उभी चिरलेली, कांदा आपला, तेल सोडूया आपण जरा, कांदे चांगले आपण फ्राय करून घेऊया, मीठ, यात आता हे अद्रक लसूण टाकते जे आपण ठेचून घेतलेलं, चांगला फ्राय करून घेऊया आपण। टोमॅटो आपला, ह्याला चांगला परतून घ्यायचा आपल्याला। आता आपण मसाला घालूया, 1 चमचा, कोथिंबीर थोडी घालूया, आता यात आपण आपले अंडी घालणार आहोत। हे मी 2 भागात असे कापून घेतलेत। आता हे आपण हळूहळू परतून घेणार आहोत। मसाला सगळं अंड्यांना लावून घेणार आहोत आपण। मीठ चवीप्रमाणे, आपण फोडणीमध्ये पण जरा कांद्यात मीठ घातलेलं त्यामुळे मी कमी मीठ घातलं आता, आणि ह्या अंड्यांना सगळा मसाला आपण सगळ्या बाजून लावून घेणार आहोत। आता आपली अंडी आता तयार झाली आहेत। हे मी तुम्हाला आता सर्व करून दाखवते। आपला विलेज स्टाईल अंडा मसाला तयार आहे। हे गावची रेसिपी असल्या कारणाने खूप कमी साहित्यामध्ये झालेली आहे आणि खूप चविष्ट झाली आहे। तर हे तुम्ही नक्की करून बघा आणि मला तुमची प्रतिक्रिया पोचवा ते कसं बनतं ते, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।